और इसको पाउच करना रहेगा तो पाउच नहीं कंटिन्यू और ये बैक कर दे। चाचा भतीजा अपने सामने खेतना दिखता है सफन आठ वर्ष आठ वर्ष है। अरे यहाँ यहाँ छोटे मियाँ और बड़े मियाँ जिस भाऊ भाऊ दोगे खेतना दिखता है बुढ़िया का होता है सही पली समोर असणारे तीन नाथ सही पली सुद्धा तेवढ्या ताकदीचा फलंदाज आहे। अप्रतिम फटका सिंधूचं डिक्लेरेशन बघता दिसेल अडवला जातोय धावसंख्या एक नंबर पडते धावसंख्या होते ती एक गंभीर एक पहिले गेले तर दानिश सुद्धा तेवढ्या ताकदीचा फलंदाज दानिशचा विचार करते चांगला फलंदाज आहे। सुंदर चेंडू पंच दंडित करतात याचा अर्थ धावसंख्या भर पडते धावसंख्या होते ती आजच्या दिवसामध्ये विचार करतो दानिश चांगली फलंदाजी करत होता आणि धावसंख्येत एक ने भर पडते आपल्या निर्णयाची वाट बघत होतो आम्ही त्यामुळे धावसंख्येत एक ने भर पडते। या ठिकाणी रईक सय्यद यांनी आम्हाला खरोखरच मंडळाला त्यांनी स्कोरल म्हणून सहकार्य केले म्हणजे त्यांचं आभारी आहे कारण महत्वाच्या सामन्यामध्ये स्कोरल सुद्धा मगाचे दानिश मुजावर यांनी सुद्धा सहकार्य केलं होतं असे बऱ्याच चिल्ले होते काठीच्या बाजूने धावसंख्येत एक नंबर पडतो धावसंख्या फलंदाज बीट होते यष्टामागे सलीम मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय गोलंदाज कोंबाचे मार्क होते स्वतःच पहिले डावातलं पहिलं चेंडू कमी कर चांगला फटका पंचम पाच धावा एकदम पाच धावांनी बरं पडते धावसंख्या पाच ने बरं पडते धावसंख्या होती ती विचार केला आता मात्र धावसंख्येला आकार आलं बारक्या एक वेगवान गोलंदाज बारक्याचा विचार करत एक चांगला गोलंदाज आहे फटका अडवतोय पायावर लक्ष दिला घेतो खरोखर चांगला फटका होता चांगला चेंडू प्रशिक्षित केलं होते धावसंख्या दहा पंधरा आहत कशी फलंदाजी करतोय
दादा चांगली फलंदाजी करते फट खेल फट के लगावत चिंग सरस्वी मार्ग चार आता मित्र स्वतः परत मिळचे अडवतोय दोन षटकांच्या समाप्ती नंतर दाखवून करत आहे 970 पीच आहे 1K 19 राजा तुमचा किती चांगला फलंदाज आहे भर दिसतो चौवीस धावा खर्च केला लगेच फलंदीर मैदान पठवायचे आहेत अजून आम्हाला अंतिम सामना खेळवायचा हात नाही मुंबे घालते त्या माहेर असतो स्टार्ट टू मॅच जसं ते 15 चेंडू 24 धावा निजाम समोर असणार आहे चांडू मुबीन भाई सुद्धा खुश झालेले आहेत कारण चांगला चेंडू होता मागून दांडी गेला
वरिये सामन्याकडे मन चुकलेला एक चांगला फलंदाज आहे त्याच्या जबाबदारी आणि अवांतर गोलंदाजाला सुद्धा आता नजर लागली दिसते एक चेंडू चांगला दुसरा करा एक तेरी एक मेरी मार्क सज्ज होतो दर्शक दोन निर्भर पडते असू शकते एक मिनिट सैपली वेगाने होतो चेंडूवर चपकन वाऱ्याच्या वेगाने सैपली धावत होतोय कधी न धावलेला सैपली आता मात्र चेंडूवर वाऱ्याच्या वेगाने धावत होतोय सैपलीला माहित आहे हा सामना किती महत्वाचा आहे या सामन्यामध्ये विजय होणारा संघ कमीत कमी पाच हजार रुपयाचं जरी मानकरी होऊ शकतो 10,000 वरच जाईल पण 5,000 तरी मानते त्यामुळे हा सामना अतिशय महत्वाचा आहे जब तक या ठिकाणी मला सांगण्यात येत आहे जोपर्यंत सिंगान मैदानाच्या आत मध्ये तोपर्यंत मॅच ऑन आहे काय केलं जाते काम नाही दहा चेंडू आणि 14 धावा शेअर करणार पडे ना तर एक इझी शेअर बी आहे फास्ट आहे शेअर करू बोट टाइम आपला पहिलं आणि दाबा दुसरा समोर असताना बाहेर जाऊन मारण्याचा प्रयत्न होता त्यासाठी एक नंबर पडतो चांगलं गोलंदाज आहे दोन धावा दोन भर पडतो असून ते 13 9 11 धावा नऊ चेंडू 11 धावा असा खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो अप्रतिम फटका चेंडू जातो सिंह मारे काफा आउटस्टँडिंग या ठिकाणी सिंह मात्र चांगली फलंदाजी करतोय जर तो फटका लागला तर चेंडू आता दखवून सरळ सिंह मारे काफा 4 धावांसाठी 17 सात धावांची गरज आहे सात चेंडू आणि 7 धावा सात चेंडू आणि 7 धावा असं या ठिकाणी समीकरण पाहायला मिळतं आणि फलंदाज बापू बसले बापूचा विचार केला एक
चांगला फलंदाज म्हणजे त्याच्याकडे पाहिले जातो चेंडू बॅटची आखणी करायचे ते धावसंख्या टिकणे गरबडत आहे सहा चेंडू आणि सहा धावा तर चांगला फटका पाहायला मिळतो खरोखर चांगला फटका ऑफसाईडचा विचार केला तर मुन्सिक मधला रवी सय्यद ऑफसाईड खेळण्यामध्ये माहिर खेळाडू खूप चांगला फटका होता दोरकट फटका होता विजय सिटेल पाच चेंडू आणि दोन धावा चेंडू आता टिकला असून बक्षमध्ये एका धावासाठी त्यासाठी एक नंबर पडते चार चेंडू आणि एक धाव तीन चेंडू एक धाव कंपल्सरी चेज असणार आहे हो दोन्ही संघाच्या संघ नाही का नोंद घ्यायच्या सैफली कंपल्सरी चेस सलीम सलीम कंपल्सरी चेस असणार आहे दोन चेंडू आणि एक धाव दोन चेंडू एक धाव आणि अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केला जितीला संघात स्वाभिमान संघाचं कौतुक